शिवजयंती उत्सव समिती कणकवली यांच्यातर्फे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या कणकवली ते वरवडे अशा भव्य दुचाकी रॅलीचं कणकवली येथील आप्पासाहेब पटवर्धन चौकात नगराध्यक्ष संदेश पारकर आणि सहकाऱ्यांच्या वतीनं आयोजित शिवजयंती उत्सवात माजी उपनगराध्यक्ष कन्हैया पारकर, विद्यमान नगरसेवक रुपेश नार्वेकर यांनी उत्स्फूर्त स्वागत केलं। यावेळी शिवजयंती उत्सव समिती गेली 9 वर्ष रॅलीचं उत्कृष्ट आयोजन करते, याबद्दल कन्हैया पारकर यांनी कौतुक केलं। शिवजयंती उत्सव समिती कणकवली तालुका आयोजित छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य दुचाकी रॅली आहे। जी रॅली आता कणकवली बाजारपेठेमध्ये दाखल झालेली आहे। कणकवली बाजारपेठ येथे शिवजन्मोत्सव उत्सव इकडे साजरा होत आहे। या ठिकाणी कणकवलीचे नगरसेवक रुपेश नार्वेकर, माजी उपनगराध्यक्ष कन्हैया पारकर असे सर्व उपस्थित आहेत। कन्हैयाजी कोकणात लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत। शिवजयंती उत्सव समिती कणकवली यांच्यातर्फे दरवर्षी जी मोटारसायकल रॅली होत असते, अर्थात या रॅलीचं दरवर्षी तुम्ही स्वागत करत असता। ह्या रॅलीच्या आयोजनाविषयी काय सांगाल? प्रताप भोसले युवा नेते आहेत, त्यांचं नेतृत्व या रॅलीला लाभलेलं आहे, त्याविषयी काय सांगाल? छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं गेली कित्येक वर्ष हे पंचक्रोशीतून गाड्याने मिरवणूक काढतात आणि मोठ्या संख्येने शिवछत्रपती प्रेमी यामध्ये उपस्थित असतात आणि हे सातत्याने कायम ठेवलेले आहे आणि याच्यामुळे एक वातावरण या शहरामध्ये चांगल्या प्रकारे भगवमय होतंय, याचा आनंद भरपूर होत आहे। अर्थातच युवा नेते प्रताप भोसले यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेली ही रॅली आहे। रॅलीचं हे 9वं वर्ष आहे। सलग 9 वर्ष एक यशस्वी आयोजन या रॅलीने केलेलं आहे। आता ही रॅली कणकवली बाजारपेठेमध्ये जात आहे। कणकवली बाजारपेठ येथे महापुरुष मित्रमंडळाचा कार्यक्रम सुरू आहे, तेथे सुद्धा या रॅलीचं आता पुढे स्वागत होणार आहे।